लोणावळा ग्रामीण परिसरात तुंग येथे धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रगतशील शेतकरी आणि व्यावसायिकाच्या नावाने जादूटोणा केल्याची घटना उघडकीस आली आहे. जादूटोणा करण्यासाठी प्रगतशील शेतकरी आणि व्यावसायिकाचे नाव तसेच फोटो वापरण्यात आला. तुंग परिसरातील इसार हायस्कूल जवळ हा प्रकार घडलाय. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर काळ्या बाहुलीवर फोटो, त्यावर लिंबू आणि बिब लावून पुन्हा लिंबू लावत टाचण्या आणि खिळ्याने झाडाला ठोकले आहे. लाल कपड्यात नारळाने भरलेले गाठोडे देखील झाडाला बांधले आहे. जादूटोणा भानामती करणी करण्यात आल्याचं पोलीस तक्रारीत सांगण्यात येत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. लोणावळ्याजवळील तुंग परिसरामध्ये एका झाडाला काही लोकांचे फोटो आणि लिंबू वगैरे लावण्याचा प्रकार उघडकीला आलेला आहे. खरं तर ह्या आधी देखील लोणावळ्यामध्ये असा प्रकार घडला होता. नगराध्यक्षांच्या घरासमोर उतारा टाकले होते आणि त्यावेळेला संबंधित व्यक्तीला अटकही झाली होती. खरं तर असे प्रकार लोकांमध्ये दहशत पसरवण्यासाठी केले जातात. जादूटोणा कायद्याच्या अंतर्गत असे कोणतेही प्रकार करणं हा गुन्हा आहे आणि संबंधित व्यक्तीला ह्याच्याबद्दल शिक्षा देखील होऊ शकते. महाराष्ट्र आणीसानी ह्या आधी देखील अशा प्रकारे ज्या झाडांना बावल्या, चिठ्ठ्या, फोटो वगैरे लावलेले असे भरपूर ठिकाणी डॉक्टर दाभोळकर असताना देखील काळूबाईच्या ठिकाणी जे झाडांना अशा पद्धतीचे उतारे लावले होते ते आम्ही पेटवले होते. आणि इथं खडकीमध्ये देखील हा प्रकार घडला होता तेव्हा देखील अशा पद्धतीने जेवढे सगळे उतारे असतात ते लोकांच्या मनामध्ये दहशत पसरवण्यासाठी केले जातात. हे सगळे महाराष्ट्र आणीसानी उतरवून पेटवून दिले होते आणि असे प्रकारामध्ये काही तथ्य नसतं हे लोकांना दाखवलं होतं. ह्या प्रकारामध्ये देखील ज्या संबंधित लोकांचे फोटो याच्यामध्ये आहे त्या लोकांनी अजिबात घाबरून जाऊ नये. अशा पद्धतीने कोणालाही कोणाचं वाईट करता येत नसतं आणि असे जर करताना जर कोणी तुम्हाला आढळलं तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला किंवा महाराष्ट्र आणीसशी संपर्क करावा असे आवाहन महाराष्ट्र आणीसतर्फे मी करत आहोत.